So we are discussing, or we are learning actually, the spiritual anatomy and physiology of the Bhagavad Gita, or described in Bhagavad Gita, not the Bhagavad Gita, described in Bhagavad Gita. Let me share the presentation first. Yes. Yesterday we have already learned that there are two types of क्षेत्रास. एक क्षेत्र असतं आणि दोन क्षेत्रज्ञ असतात, जीवात्मा आणि परमात्मा. ओके. आणि परमात्मा जो असतो तो त्याच्या अंडर, ज्याला ब्रह्मन असं पण म्हटलं जातं, त्याच्या अंडर बऱ्याचशा इनव्हॉलेंटरी सिस्टीम्स येतात. आणि ते जीवात्मा जो असतो त्याच्याकडे पण काही ऑथॉरिटीज आहेत. ही इज ऑल्सो अ एंटिटी विच इज रिस्पॉन्सिबल फॉर फ्यू बॉडी और फ्यू फिजिओलॉजिकल फंक्शन्स. ओके. त्याच्यानंतर आपण हे पण बघितलं की प्रकृती आणि पुरुष त्याच्यानंतर स्पिरिट च्या माध्यमातून जेव्हा ब्लास्टुलामध्ये एंटर होतो त्यावेळेला आपल्याला म्हणजे जीव जन्माला येतो किंवा त्याच्यामध्ये कॉन्शियसनेस क्रिएट होतो. ओके. त्याच्यानंतर आपण हे बघितलं की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ असे दोन प्रकार किंवा दोन एंटिटीज असतात. देर आर ऍक्च्युली 3 एंटिटीज, 1 क्षेत्र आणि 2 क्षेत्रज्ञ. जीवात्मा परमात्म्यातला फरक आपण बघितला. त्याच्यानंतर एक 24 महत्तत्व ही विच आर बेसिकली रिस्पॉन्सिबल टू क्रिएट सम एन्झाइम्स, सम neurotransmitters in the body. These are this everything is because of this महत्तत्वास. त्याच्यामध्ये पंचतन्मात्रा वगैरे पण येतात. 2 प्रकारच्या प्रकृती पण आपण काल बघितल्या. त्याच्यानंतर आपण विकृतीचे पण प्रकार बघितले की ही माया म्हणजे काय आहे, आणि योग माया त्याला जो काउंटर बॅलन्स करणारी जी आहे, जी आपल्याला रोगामधून मुक्तता मिळवण्यासाठी उपयोगी पडू शकते, ती म्हणजे योग माया. ओके. आणि जर योगमायेचा आधार घेता आला नाही तर लोक किंवा जे रुग्ण असतात ते कसे मायेच्या पाशामध्ये गुरफटत जातात आणि दे कमिट सम डेमॉनिक और एस्थेटिक ऍक्टिव्हिटीज अँड दे गेट कम्प्लिटली कन्वर्टेड इनटू एथिस्ट. तेही आपण बघितलं. आणि सोल्युशन्स टू ओव्हरकम द विकृती सुद्धा आपण काल बघितलं की 2-3 प्रकारच्या, जसं कृष्णाचं एक वचन आहे, योगक्षेमम वहाम्यहम. त्याच्यानंतर अशा काही अनन्य भावानी की भक्ती मार्ग, योग मार्ग, ज्ञान मार्ग, असे काही मार्ग आपण बघितले की ज्या प्रॅक्टिसेस केल्यामुळे आपण या मायेच्या पाशातून आपण बाहेर पडू शकतो. ओके. सो आज आपण ऍक्च्युली त्याच्या पुढची स्टेप बघणार आहोत, जी भगवद्गीतेमध्ये ऑलरेडी एक्सप्लेन्ड आहे. 8व्या अध्यायामध्ये की देर आर 6 pillars described in Bhagavad Gita, which hold this health. So these are called as the 6 pillars of health. याचं पण म्हणजे डिस्क्रिप्शन आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडू शकतं. पहिला पिलर आहे म्हणजे अक्षर ब्रह्मन, विच इज अ कम्प्लीट ऍब्सोल्युटनेस. दुसरा आहे अध्यात्म, म्हणजे ज्याला स्पिरिच्युअलिटी आपण असं म्हणतो आत्ताच्या रुटीन वर्ड्समध्ये. त्याच्यानंतर असं त्याचं कर्म ऑफ द जीवा, जे ऍक्शन घेतो प्रत्येक मनुष्य. त्याच्यानंतर अधिभूत, मॅटर फॉर्म, हे जे फिजिकल नेचर आहे जे आपल्याला आजूबाजूला दिसतं ते. अधिदैव, डिवाइन इंटेलिजन्स, आणि अधियज्ञ, ओके, कार्मिक इंटेलिजन्स. सो आता हे 6 पिलर्स आहेत विच बेसिकली इज रिस्पॉन्सिबल फॉर हेल्थ, हेल्दी बॉडी, माइंड अँड इवन इंटेलेक्ट ऑल्सो. सो लेट्स सी वन बाय वन. भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये 3रा श्लोक आपल्याला सापडतो. अक्षरम ब्रह्म परमम स्वभावो ध्यात्मम उच्यते भूतभावोत भवकरो विसर्गः कर्म संज्ञितः. म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात की ब्रह्मा हा सगळ्यात मोठा, किंवा ब्रह्म, किंवा त्याला अक्षर ब्रह्म, त्याला बरेच परमात्मा, अशा अनेकच नावांनी आपल्याला त्याचा वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये उल्लेख सापडतो. तो जो अक्षर ब्रह्मन आहे तो सगळ्यात पहिला पिलर असतो, किंवा पहिला पिलर म्हणा तो जास्त सगळ्यात महत्वाचं. त्याचं कार्य जर व्यवस्थित चाललं तरच हेल्थ टिकणार आहे. ओके. सो इट इज अनडिस्ट्रॉयबल परमात्मा, एव्हरीबडी नोज दॅट. अक्षर ब्रह्मन त्याला असं म्हटलेलं आहे बिकॉज क्षर म्हणजे काहीतरी क्षय होणे कुठल्याही गोष्टीचा, तर ते क्षर होत नाही, त्याला अक्षर असं म्हटलं जातं. विच कॅनॉट बी डिस्ट्रॉइड बाय एनी फोर्सेस. इट विल बी ऑलवेज प्रेझेंट इन द युनिवर्स. So it can take different forms, but it will be again present forever in the universe.
So that's why it is called as Akshara Brahman. Brahman is ब्रह्म भ्रुवणे धातू आहे बेसिकली. त्याच्यामध्ये त्याचा अर्थ होतो एक्सपांड होणे, जे एक्सपांड होत जात आहे, जे पसरत जात आहे, म्हणून त्याला ब्रह्मन असं म्हटलं जातं. तर ती इटर्नल आणि इमर्शिबल जी एनर्जी आहे, जी कायम स्वरूपात अस्तित्वात आहे आणि जी एक्सपांड होते आहे, ती सगळ्यात पहिला पिलर आहे हेल्थचा. कारण ह्या अक्षर ब्रह्मनच्या अधिकारामध्ये किंवा ह्याच्या फिजिकल गोष्टी आपल्या चालू असतात. जसं आपण मगाशी म्हटलं, की कालच्या क्लासमध्ये आपण सेशनमध्ये म्हटलं होतं, की हू इज रिस्पॉन्सिबल फॉर रनिंग गुड फंक्शन ऑर नॉर्मल फंक्शन्स ऑफ द इनव्हॉलेंटरी सिस्टीम. बोन मॅरो मध्ये जेव्हा बोन मॅरो क्रिएट होतात, आपल्या कंट्रोलमध्ये ते नाहीये. स्पर्म किंवा ओव्हम क्रिएट होतात, आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये, ते कोड आहे. तर ते परमात्म्याच्या किंवा अक्षर ब्रह्मनच्या कंट्रोलमध्ये आहे. इट रन्स ऑल द इनव्हॉलेंटरी फंक्शन्स. म्हणजे आपण झोपलो तरी आपलं हृदय चालू राहतं, ब्रेन चालू राहतो, ब्रेन कधीही झोपत नाही. ब्रेनचा म्हणजे जवळपास 25% भाग हा सतत कार्यरत असतो. ओके. अशी फार कमी वेळ असते इव्हन इन सुषुप्ती अवस्था सुद्धा ब्रेनची फंक्शन्स चालू असतात. असे विविध प्रयोग झालेले आहेत इलेक्ट्रोएन्सेफॅलोग्राफीजच्या माध्यमातून, की न्यूरल ऍक्टिव्हिटी कंटिन्युअसली चालू असतात, लाईक हार्ट ऍक्टिव्हिटी. सो हे कोण रन करतं? We don't have any control on that. So Akshar Brahman is actually a responsible entity to conduct all these kind of functions. म्हणजे different enzyme secretions असतात बॉडीमध्ये, बरेच केमिकल्स असतात, न्यूरोट्रान्समीटर्स असतात आणि म्हणजे समजा आपण एका डिफरंट डायनॅमिक सिच्युएशनला एक्सपोज होत असतो. ओके. आता स्पोर्ट्स काही लोक म्हणजे खेळाडू असतात, काही लोकांच्या इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपण जे अडॉप्टेबिलिटी म्हणतो, ओके, आपल्या बॉडीला एका वेगळ्या पद्धतीने ट्रेंड करता येतं. ओके. आणि त्या सिच्युएशनसाठी किती प्रमाणात कुठले हॉर्मोन्स कधी सिक्रेट करवायचे, कधी म्हणजे रिलीज करायचे, कधी ते म्हणजे ऍब्झॉर्ब करवायचे, हे सगळं इव्हन प्रत्येक सेलमध्ये. ओके. सेल सुद्धा म्हणजे इच सेल्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये प्रत्येक सेल म्हणजे एक प्रकारची बाउंड्री असते, तिच्यामध्ये कुठली पण गोष्ट अशीच आतमध्ये बाहेर जाऊ शकत नाही. तर त्या सेल्युलर मेमरी पर्यंत जो काम करतो तो म्हणजे अक्षर ब्रह्मन. ओके. आणि जेव्हा हे या अक्षर ब्रह्मन किंवा ह्या म्हणजे त्या बॉडीमध्ये क्षेत्रामध्ये अक्षर ब्रह्मनला काहीच करतं, कारण तो अक्षर आहे, त्यालाच काही हानी होणार नाहीये. परंतु त्या बॉडीमध्ये तो जेव्हा फंक्शन करत असतो, त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याच्यामध्ये जेव्हा त्याच्या म्हणजे काय म्हणू आपण त्याला, त्याच्यामध्ये काही डिस्टर्बन्सेस क्रिएट होतात, तेव्हा कसे काही डिसीज होतात. फॉर एक्झाम्पल अल्झायमर्स डिसीज, डिमेन्शिया, मल्टिपल स्क्लेरोसिस. कारण ह्या आता डिमेन्शिया जर आपण घेतलं किंवा अल्झायमर्स डिसीज आपण घेतलं, तर इट इज अ बेसिकली लेस सिक्रेशन ऑफ डोपामिन. बरोबर आहे. डोपामिनचं सिक्रेशन का झालं? कुठल्या एजमध्ये कोण ठरवतं की डोपामिन सिक्रेशन किती असायला पाहिजे आणि किती नसायला पाहिजे? कुठल्या माणसासाठी कसं समजलं जातं की कुठला हार्मोन किती प्रमाणात सिक्रेट व्हायला पाहिजे? तर हे सगळं अजूनपर्यंत आपली टेक्नॉलॉजी आपल्याकडे नाही आहे. ते आपण अडॉप्ट करू हळू कदाचित. तर हे सगळं कारण डिमेन्शिया किंवा अल्झायमर डिसीज आहे, मल्टिपल स्क्लेरोसिस आहे, ज्याच्यामध्ये पण असे अनेक न्यूरोट्रान्समीटर्सची आपल्याला डेफिशियन्सी जाणवून येते. तर हे का कमी झाले? या का कमी झालेल्या अजूनपर्यंत तरी उत्तरं नाहीयेत. So it is actually the abnormality functioning in that kshetra by this Akshar Brahman. Okay. आता त्यांनी का त्या गोष्टी तिथे कमी जास्त होतात हा एक वेगळा विषय राहील. बट इट इज ऑब्झर्व, इट इज कंट्रोल्ड बाय द अक्षर ब्रह्मन. दॅट्स वाय इट इज अ फर्स्ट पिलर. आणि अक्षरत्व हे या ब्रह्मनचं नेचर आहे. ओके. म्हणजे जसं आपण अल्फाबेट्स आणि वर्ड्स असं म्हणतो का, वर्ड्स आर मेड अप ऑफ अल्फाबेट्स. सो लाईक दॅट ब्रह्मन इज मेड अप ऑफ दिस अक्षरत्व, this akshar energy. So that's why this is the first pillar. If this first pillar is functioning normally, we sustain or we pertain the health. Next one आहे की अध्यात्म. स्वभाव ऑफ अक्षर ब्रह्मन म्हणजे त्याचा तो नेचर आहे. म्हणजे तो अक्षर ब्रह्मन प्रगट होतं ते अध्यात्माच्या माध्यमातून. ओके. ज्याला जनरली आता हल्ली स्पिरिच्युअलिटी असं म्हटलं जातं. सोपं समजावं म्हणून हा शब्द टाकलेला आहे. सो इट इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ब्रह्मन. दीज आर द ऍक्टिव्हिटीज ऑफ द ब्रह्मन. ब्रह्मन जो मॅनिफेस्ट होतो, जी प्रत्येक म्हणजे बॉडीमध्ये, तो
तो या अध्यात्माच्या माध्यमातून मॅनिफेस्ट होतो. ओके. सो नॉलेज ऑफ दिस अध्यात्म ॲज वेल ॲज दिस अक्षर ब्रह्मन, की माझ्या शरीरामध्ये ते काम करत आहेत. ओके. आता तुम्ही शब्दप्रमाणाने मान्य करताय, पण काही वेळानंतर तुम्हाला प्रत्यक्ष पण जाणवू लागेल, जर तुम्ही ऑब्झर्वेशन ठेवत गेलात तर. सो अ, ह्या हे अध्यात्म आणि अक्षर ब्रह्मन माझ्या शरीरामध्ये आहे आणि ते माझ्या शरीरामध्ये कोऑपरेशननी काम करतं आहे. हे ज्याला जसं हळू समजायला लागतो, ही इज वॉकिंग ऑन द पाथ ऑफ स्पिरिच्युअलिटी. आता फक्त मी सांगते आणि तुम्ही ऐकताय, असा भाग आहे. त्यामुळे कदाचित तुमचा विश्वास बसेल न बसेल. परंतु हे जेव्हा जाणवायला लागेल, दॅट टाईम वी कॅन से द मॅन कॅन इज वॉकिंग ऑन द पाथ ऑफ द स्पिरिच्युअलिटी. म्हणून त्याला त्याला असं म्हटलंय, की आत्मनी अधि इति अध्यात्म. म्हणजे जो आतली एनर्जी ओळखायला लागतो किंवा ज्याच्या सहाय्याने आपण आतली एनर्जी ओळखू शकतो, त्यालाच अध्यात्म असे म्हणतात. ओके. आणि हे अध्यात्म किंवा हा जो स्वभाव आहे अक्षर ब्रह्मनचा, इट इज द सेकंड पिलर. कारण जेव्हा तुम्ही त्या मार्गावर चालू लागता, तेव्हा तुमचे आपले बरेचसे कर्मांचे शुद्धीकरण सुरू होतं. सो ऑल स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस लीड्स टू टू द कर्मशुद्धी बेसिकली. कर्मशुद्धी सुरू झाल्या की सायकिक नॉट्स क्लिअर व्हायला लागतात किंवा आधी कमी व्हायला लागते. इट अगेन स्टार्ट्स कंट्रोलिंग ओव्हर द बॉडी अँड इंद्रियाज which ultimately lead to the health. That's why this is the second pillar of the health. तिसरा पिलर आहे कर्म. आपल्या ॲक्शन्स किंवा कर्म. भावोद्भव विसर्ग. ॲक्शन रिस्पॉन्सिबल टू कॉज द बर्थ ऑफ द जीवात्मा. आता एक झालं स्पिरिच्युअलिटी मगाशी, की मनुष्य काय कर्म कशी करतो आणि एक असतं, की पाठची म्हणजे ही बॉडी या बॉडीमध्ये जन्म घेत असताना काही जे संचित कर्म आपण ज्याला म्हणतो, ती कर्म जी आहेत, ती सुद्धा या जन्मातल्या हेल्थसाठी रिस्पॉन्सिबल असतात. ओके. सो काही डिसीजेस असतात, की इव्हन रिझल्ट ऑफ पर्सन्स पास्ट अँड प्रेझेंट कर्माज. म्हणजे आता जसं मी परवा म्हटलं होतं, आता एवढं सांगायला गेलं तर खूप डिटेलमध्ये जाईल ते, वेळ फार लागेल. परंतु लाइक ऑटिझम किंवा क्लिफ्ट पॅलेट किंवा अशा बरेचसे डिसीजेस असतात, की ते जन्माला आल्याच बाळाला असतात ह्याच्यामध्ये किंवा मल्टीसिस्टिक किडनीज वगैरे आहेत, जे तो जन्माला येतानाच घेऊन येतो. ओके. सो दीज आर म्हणजे कसं झालं, की मल्टीसिस्टिक किडनी व्हॉट इज मल्टीसिस्टिक किडनी? इट्स किडनीमध्ये जे पार्ट्स किंवा फंक्शन असतात ते एकमेकांना कम्युनिकेट नसतात झालेले. सो ही इज बॉर्न विथ दॅट फॉल्टी किडनी. म्हणजे याचा अर्थ असा की 2 पैकी एकाच किडनीने तुला पुढे सर्व्हायव्ह करायचं आणि हेच त्याचं संचित कर्म आहे. आणि ह्याच्यावरूनच त्याला पुढची 50, 60, 70, 80 वर्ष जे काय असेल ते त्याचं आयुष्य काढायचं आहे याच्यातलं. सो धिस इज अ संचित कर्म. दॅट्स व्हाय कर्म इज द थर्ड पिलर ऑफ धिस हेल्थ. लॉ ऑफ कर्मा काय सांगतो? व्हॉट हॅपन्स टू अ पर्सन हॅपन्स बिकॉज दे कॉज्ड इट विथ देअर ॲक्शन्स इन पास्ट. हे तर लॉ ऑफ कर्मा नेहमीच आपल्याला इन अदर आस्पेक्ट सुद्धा माहिती आहे, की ज्या माणसाबरोबर जे होत असतं ते त्याच्या पहिल्या कर्मांचा रिझल्ट असतो. कारण असंख्य डिसीजेस म्हणजे अशी जसं म्हटलं तसं ऑटो इम्युनिटी, इन्फर्टिलिटी, कॅन्सर, सायकॅट्रिक डिसीजेस, एस्पेशली सिझोफ्रेनिया. इट्स अ हॉरिबल डिसऑर्डर, मेंटल डिसऑर्डर. मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स आहे, बायपोलर डिसऑर्डर्स आहेत, सिझोफ्रेनिया आहे. असे असंख्य डिसीज असतात, की जे बेसिकली त्या माणसांना का होतात? कारण त्याला त्या अनुभवातनं जायचं आहे. हेच त्याचा संचित कर्म आहे. त्यांना त्या म्हणजे जे काही त्याचा फेज असेल, त्या अनुभवातनं त्याला जायचं आहे. हेच त्याचं संचित कर्म असेल. सो दॅट्स व्हाय धिस इज द थर्ड पिलर ऑफ द हेल्थ. सो आता आपण मागच्या जन्मात आता जे आपल्याला काय होत आहे ते मागच्या जन्मातल्या कर्मामुळे होत आहे. ओके. पण आता त्याला आपण काही करू शकत नाही. पण पुढच्या जन्मातली ते ॲश्युरन्स नक्कीच घेऊ शकतो. राइट? सो मॅक्सिमम ह्याच्यामध्ये आपण ट्राय करायचं की आपल्या हातून सत्कर्म होतील. वी विल ट्राय टू कलेक्ट द ब्लेसिंग्स ऑर पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स फ्रॉम द सराउंडिंग पीपल दॅट कॅन प्रोटेक्ट अस फ्रॉम द एक्सटर्नल अँड इंटरनल फोर्सेस ऑफ some kind of a negative or energies which can help us to keep health in next birth. Okay. So that's why karma is the third pillar of the health. फोर्थ वन आहे अधिभूत किंवा मॅटर फॉर्म. ओके. अधिभूतम क्षरो भावः पुरुषश्चाधिदैवतम अधियज्ञो यज्ञोह अहम एव
अत्र देहे देहभृतां वर. सो अधिभूत म्हणजे मॅटर फॉर्म. आजूबाजूला आपल्याला जे दिसतं, आपल्या बॉडी हातपायांसकट आपल्याला जे दिसतं आजूबाजूला, निसर्गामध्ये किंवा कुठेही, ते सगळं अधिभूत आहे. जे आपल्याला दृश्य किंवा डोळ्यांनी दिसू शकतं किंवा आपण हाताने ज्याचा स्पर्श करू शकतो, ते सगळं अधिभूत या कॅटेगरीमध्ये येतं. सो अधिभूतम क्षरो भावः. आणि ह्या सगळ्या गोष्टी नश्वर आहेत. जे आपल्याला डोळ्यांनी दिसतं आणि ज्याला आपण स्पर्श करू शकतो, ते सगळं क्षरभाव आहे. ते सगळं नष्ट होणार आहे. त्याचा क्षय होणार आहे. आणि आणि म्हणूनच ते कंटिन्युअसली चेंजिंग असतं. सो दॅट्स व्हाय इट इस अ पार्ट ऑफ द प्रकृती अल्सो. सो अधिभौतिक एनिथिंग पर्टेनिंग टू भूता. एक वेगळी डेफिनेशन पण आहे अधिभौतीची, की 5 महाभूतांनी बनलेलं जे असतं ते सगळं अधिभौतिक आहे. 5 एलिमेंट्स आणि त्याचे पंचतन्मात्रा आणि पंचमहाभूत सगळ्यांना माहिती आहेत आत्तापर्यंत. तर त्यांच्यानी बनवलेले जे जे काही वस्तू आहेत त्या सगळ्या अधिभौतिक कॅटेगरीमध्ये येतात. हे डिस्ट्रॉयबल असतं आणि धिस इज बेसिकली स्थूल. हे डिस्ट्रॉयबल का असतं? कारण ते स्थूल फॉर्ममध्ये आहे. ते मॅटर फॉर्ममध्ये आहे. ओके. आणि दॅट्स व्हाय इट इज अगेन कॉल्ड ॲज अ क्षेत्र. आता बऱ्याच वेळेला आपण काही गोष्टी ह्याच्यात पण चेंज करू शकतो. ॲज इट इज अ अधिभौतिक वी कॅन चेंज इट ओर वी कॅन हॅव अ कंट्रोल ऑन इट. जसं की आपण चांगले काही योग्य आहार-विहार ठेवला, फूड डायट चांगला ठेवला, तर आपण बऱ्याचशा गोष्टी किंवा या हॅबिट्स आपण कंट्रोल करू शकतो. हे जर आपण केलं तर हे अधिभौतिक जे अ, विश्व आहे किंवा अधिभौतिक जी आपली बॉडी आहे ती आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. अँड दॅट्स व्हाय हेल्दी फिजिकल बॉडी जर आपण ठेवली वेगवेगळ्या प्रकाराने तर आपल्याला हेल्थ प्राप्त होणारच आहे. सो दॅट्स व्हाय इट इज अ 4th पिलर ऑफ द अधिभूत, ज्याचा उल्लेख आपल्याला सॉरी इट इज अ 4th पिलर ऑफ द हेल्थ, ज्याचा उल्लेख आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडतो. पुढचा आहे तो म्हणजे अधिदैविक. मगाच्या या श्लोकामध्ये उल्लेख आहे अधिदैविक, डिव्हाइन इंटेलिजन्स. म्हणजे हिज डिव्हाइन ऑल काइंड ऑफ कॉस्मिक एनर्जीज. हां, आता हे अक्षरत्व नाहीयेत. ह्या अक्षर फॉर्ममध्ये येतात, पण ह्या आपल्याला डोळ्यांनी दिसू शकत नाहीत किंवा आपल्याला हाताने स्पर्श करता येत नाहीत. अँड ऑल काइंड्स ऑफ कॉस्मिक एनर्जीज लाइक आता हे जे सन, मून जे म्हटलेलं आहे, त्याचे ऑब्जेक्ट्स आहेत किंवा ते त्याचे प्लॅनेट्स आहेत. पण त्यातून ज्या एनर्जीज बाहेर पडतात, ओके, सोलार एनर्जी, त्याच्यानंतर ल्युनार एनर्जी, त्याच्यानंतर अग्नितत्व आहे, वायुतत्व आहे. बेसिकली ऋग्वेदांमध्ये 11 ह्यांची वर्णनं आहेत तत्वांची किंवा कॉस्मिक एनर्जीजची. वरुण, रुद्र, ईशान अशा प्रकारची वर्णनं आहेत. ते त्या ग्रहांवरनं किंवा त्या ह्याच्यावरनं सिक्रेट होणाऱ्या एनर्जीज आहेत. आता ॲस्ट्रोलॉजीमध्ये जर कोणाला इंटरेस्ट आणि विश्वास असेल, त्या लोकांना माहिती असतं, की ईच एंड एव्हरी प्लॅनेट एंड इवन इन आवर गॅलेक्सी as well as in others galaxies also have the impact on the each and every body of on the earth. फक्त तो इतक्या सूक्ष्म स्वरूपात असतो, की आपल्याला तो डोळ्यांनी दिसू शकत नाही. सो दॅट्स अगेन डिफरंट सब्जेक्ट अँड डिफरंट फील्ड. तशाच प्रकारचं कॉस्मिक एनर्जीज असतात, त्याचा इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर होत असतो. म्हणूनच त्याला दैव असं म्हटलेलं आहे, की जो दैव बेसिकली देव म्हणजे काय? ददाती. द द ददाती दा यच्छ धातूवरनं देव या शब्द आलेला आहे, की जो देत असतो आपल्याला कुठल्या ना कुठल्यातरी फॉर्ममध्ये, तो दैव किंवा तो देव. So this Daiva includes even the power of the time also. आपलं 4th डायमेन्शन आहे काल किंवा टाईम डायमेन्शन आहे. वी आर ॲक्चुअली फ्लोइंग इन द रिव्हर ऑफ काल. बी. आर. चोप्राच्या ह्याच्यात कधी महाभारताच्या ह्याच्यात पहिलं स्टार्टिंग असतं, मैं काल बोल रहा हूँ, मैं ये देख रहा हूँ, असं त्याचं पहिलं नरेटिव्हज किंवा त्याचा एक डायलॉग असायचा प्रत्येक एपिसोडच्या सुरुवातीला, की मैं काल हूँ. तो ॲक्चुअली वी आर लिव्हिंग इन द काल. वी आर लिव्हिंग इन दिस डायमेन्शन. सो हे काल सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी देत असतो. त्याचा इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर होत असतो. ओके. काल काल आणि त्याच्या कॉस्मिक एनर्जीज ज्या आहेत. बिकॉज आता जसं आपण जेव्हा पाण्यात असतो, तर पाण्याच्या मध्ये ज्या क्वालिटीज आहेत, समजा खारट पाणी असेल, तर त्याचा बॉडी म्हणजे समुद्रात आपण जर स्विमिंग करत असू, 2 तास समुद्रात स्विमिंग केलं, तर त्याचा बॉडीवर परिणाम होणारच. नदीमध्ये जर 2 तास स्विमिंग केलं, तर त्या गोड्या पाण्याचा परिणाम होतो. तसं आपल्या आजूबाजूला जो काल प्रवाहित होतो आहे, त्याचा आपल्या बॉडीवर परिणाम होतो. ज्याला आपण दैव असं म्हणतो. ओके. आणि
हे दैवत्व किंवा हे अधिदैविक जाणता येतात, पण आपल्याला स्थूल देहाने जाणता येणार नाहीत. दीज आर ॲक्चुअली सूक्ष्म बॉडीज किंवा ॲस्ट्रल बॉडीज आहेत, सटलर बॉडीज आहेत. त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा तेवढ्या प्रकारची साधना किंवा सूक्ष्म देह आपला जागृत करणं गरजेचं असतं. सो बट इट हॅज द इम्पॅक्ट ऑन अवर बॉडी or on our health also. That's why it is a fifth pillar of the health. It provides a protection from epidemic, pandemic diseases. बेसिकली आता तुम्ही जर आत्ता एक पॅन्डेमिक होऊन गेला वर्ष, दीड वर्षापूर्वी. हां. बरीचशी लोकं सर्व्हाईव्ह झाली. पण काही लोकं त्याला बळी पडली. हर्ड इम्युनिटी वगैरे तुम्ही ऐकलं असेल. ओके. सो हे प्रोटेक्शन काही लोकांना म्हणजे काही लोकं प्रोटेक्टेड राहिली, काही लोकं नाही प्रोटेक्टेड राहिली. कसं काय बरं? सो धिस कॉस्मिक एनर्जीज आता ह्याचं कॅल्क्युलेशन अकाउंटिंग आपण नाही ठेवू शकत. तेवढी टेक्नॉलॉजी अजून आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. पण these cosmic energies, this अधिदैवता keeps us protecting from all kinds of this kind of situations. Like कुठल्याही प्रकारचे जे तुम्ही बघितलं असेल, की दर 100-125 वर्षांनी पॅन्डेमिक सिच्युएशन किंवा एपिडेमिक सिच्युएशन्स येत राहतात. एपिडेमिक सिच्युएशन्स तर बऱ्याच वेळा 30-30, 40-40 वर्षांनी तुम्ही ऐकलं असेल ना, स्वाईन फ्लू म्हणजे कोव्हिड-19 काही एक एक पहिला व्हायरस नाहीये. त्याच्या आधी पण चिकनगुनिया, स्वाईन फ्लू असे काही ना काहीतरी येत असतात. सो एपिडेमिक्स कीप ऑन कमिंग आफ्टर 20-30 इयर्स एव्हरी. पॅन्डेमिक सिच्युएशन मात्र एव्हरी 100 किंवा 120 इयर्सनी येत असते. तर ह्याच्यापासून आपल्याला जो प्रोटेक्शन देणारा आहे, तो म्हणजे दैवता आहेत. सो दॅट्स व्हाय इट्स द फिफ्थ पिलर ऑफ द हेल्थ. आणि सगळ्यात शेवटचा किंवा सिक्स्थ पिलर आहे, तो म्हणजे आधी यज्ञ किंवा आधी यज्ञिक, त्याला कार्मिक इंटेलिजन्स असं म्हटलं जातं. आता यज्ञ ही संकल्पना खूप मोठी आहे. त्याचे विविध अर्थ आहेत. सो मी किंवा जो अहम ब्रह्म आहे, जो प्रत्येकाच्या शरीरामध्ये जो परमात्मा आहे, हू रन्स ॲक्चुअली तो आपलं फक्त बॉडी चालवत नाहीये. तो अखंड ब्रह्मांड चालवतो आहे. तर तिथे मगाशी एक छान अशी इमेज आहे तिथे लावलेली, की तो सगळ्या गॅलेक्सीज फिरवतो आहे. तो फक्त आपली एक बॉडी चालवत नाहीये. हू रन्स धिस कंप्लीट मल्टी युनिव्हर्स सिस्टम. ही इज द तो जो अहम किंवा जो अक्षर ब्रह्मन आहे, तो ही इज अ होल्डर ऑफ यज्ञ. आणि तो प्रत्येक म्हणजे कसं असतं, की समजा माझी 1,00,000 लोकांची कंपनी आहे. तर प्रत्येक मनुष्य मला लॉयल असला पाहिजे, बरोबर आहे? तो माझ्यासाठी काम करत असला पाहिजे. त्याने माझ्यासाठी त्याचा जॉब 8 तासाचा जॉब केला पाहिजे. तसंच इथे आहे, की हे अख्खं युनिव्हर्स, ही पृथ्वी, त्याचे गॅलेक्सीज, असंख्य गॅलेक्सीज ह्या त्याच्याच तो कंट्रोल करतो. त्यामुळे प्रत्येक माणसाने त्याची जी म्हणजे अनेक आपल्या हिंदुइझममध्ये किंवा स्पिरिच्युअलिटीमध्ये सांगितलं जातं, की प्रत्येक मनुष्याने यज्ञ करणं अपेक्षित आहे. आता यज्ञ कसं करायचं हा एक वेगळा टॉपिक आहे. सो त्याची ड्युटी करणं अपेक्षित आहे आणि ते त्याला ऑफर करणं गरजेचं आहे. सो आणि ही होल्ड्स कंप्लीट ऑल धिस यज्ञ. ही होल्ड्स धिस युनिव्हर्स आणि त्याच्यातून तो कर्मांची चेन क्रिएट करतो. ओके. इव्हन परमहंस योगानंद स्वामींनी असं पण म्हटलेलं आहे, की ॲज अधियज्ञ हिज प्रेझेन्स इन धिस वर्ल्ड इज नोन इंट्युटिव्हली. म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष तर दिसणार नाहीच आहे. सूक्ष्म देहाने पण कदाचित जाणवणार नाही. अनेक वर्षांच्या साधनांनी आपण त्यांना जाणू शकतो. आणि आता आपल्याला समजा आता मगाशी आपण म्हटलं, की आपल्याला आपल्या कर्मानुसार देह मिळतो. पण हा देह नक्की कोणाला द्यायचा? म्हणजे समजा मी एखाद्या प्लेची डायरेक्टर आहे, एखाद्या नाटकाची. तर मी ठरवते ना, की कास्टिंग कसं करायचं, राइट? सो कोणाला कुठे जन्म द्यायचा, कोणाला कुठलं क्षेत्र द्यायचं, कोणाला कुठल्या ह्याच्यामध्ये म्हणजे कुठल्या रिसोर्सेस प्रोव्हाईड करायच्या, हे सगळं ठरवणारा तो आहे म्हणजे ती कार्मिक इंटेलिजन्स आहे आणि इट्स ॲक्चुअली ऑटो सिस्टम. ओके. ती आपोआपच चालत असते. इट्स व्हेरी सरप्राईज टू नो की धिस इज अ कंप्लीट ऑटो सिस्टम. आणि ही डिसाईड्स की कुठल्या जीवाने कधी कुठे बर्थ घ्यायचा आणि कुठल्या माणसांचा म्हणजे कधी त्यांनी तो देह सोडायचा. असे अनेक पेशंट्स आपण बघतो, की ज्यांना म्हणजे रिलेटिव्हजना पण मर्सी किलिंग इज नॉट लीगल इन इंडिया. ओके. आय थिंक ह्याच्यावर एक आत्ताच रिसेंटली एक मराठी मूव्ही पण आलेला आहे. रोहिणी हटखंडी आणि आय थिंक दिलीप प्रभावळकरांचा, की ते अप्लाय इन द कोर्ट फॉर मर्सी किलिंग. ओके. की लोकं वैतागतात आपल्या शरीराला, की तरी पण म्हणजे त्यांना मृत्यू येत नाही. सो कधी कोणाला कुठे जन्म द्यायचा आणि कधी कोणाचा मृत्यू घडवायचा हे त्या कार्मिक इंटेलिजन्सच्या अंडर येतं. सो दॅट्स व्हाय इट इज अ
important pillar of the health. It is responsible for normal and abnormal state of the health also. जसं मी परवा एकदा म्हटलं होतं, की काही डिसीजेस असे असतात, की जे इंटरमिटेंटली येतात. म्हणजे तर फॉर एक्झाम्पल क्रॉनिक इंटरमिटेंट डिसऑर्डर्स लाइक रुमेटिझम, इन्फ्लेमेटरी डिसीजेस लाइक पॅनक्रियाटिस, बाकीच्या पण काही एंडोमेट्रियोसिस सारखे डिसीजेस आहे, की जे क्रॉनिक असतात. पण त्यांचा सदैव म्हणजे समजा आता 20-20, 30-30, 25-25 वर्ष ते डिसीजेस असतात. म्हणून काय 25 वर्ष पेशंट बेडवर असतो का? नाही. 1 वर्ष येतात, 6 महिने कमी होतात, पुन्हा वर्ष 2 वर्ष काही त्रास नसतो, पुन्हा 1 वर्ष सिव्हिअर होऊन जातं. सो तिचा इंटरमिटेंट डिसीजेस. आता हे का आणि कोण रन करतं अशा पद्धतीने? आणि ह्याची उत्तरं ॲक्चुअली काहीच नाहीयेत मेडिकल सायन्सकडे. सो दिस कार्मिक इंटेलिजन्स हॅव द कंप्लीट कंट्रोल ऑन द इंटरमिटेंट डिसऑर्डर्स. सो दॅट्स व्हाय इट इज अ मेजर पिलर ऑफ द हेल्थ. त्याच्यानंतर एक वेगळा टॉपिक आहे. आता आपण 6 मेजर पिलर बघितले विच आर रिस्पॉन्सिबल फॉर द हेल्थ. एक छोटासा टॉपिक येतो, जेव्हा दिव्यदृष्टी दिली जाते, की लिमिटेशन्स ऑफ द ह्युमन सेन्सेस. हे सुद्धा भगवद्गीतेमध्ये एक उदाहरण किंवा आपल्याला सापडतं, याचा उल्लेख सुद्धा. जेव्हा 11व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगतो, म्हणजे जेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो कृष्णाला, की मला तुझी काहीतरी श्लोक आहे, आता मला आठवत नाहीये. पण मी तुझं रूप पाहू इच्छितो. अहं द्रष्टुम इच्छामि. तत् रूपमैश्वरम वगैरे, वगैरे. सो तर त्यावेळेला असं कृष्ण म्हणतात, की "न तु मां शक्यसे द्रष्टुम अनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वर." इथे आपल्याला जे सेन्सेस दिलेले आहेत ह्युमन बॉडीमध्ये किंवा मनुष्याला जे सेन्सेस आहेत त्याच्या लिमिटेशन्स इथे दाखवल्या गेलेल्या आहेत. की तुझ्याकडे तेवढे रिसोर्सेस अवेलेबल नाही आहेत. हे अर्जुना, की माझं स्वरूप बघण्यासाठी तुझ्या या डोळ्यांनी तू मला बघू शकत नाहीस. मी तुला एक दिव्य चक्षु देतो. मी तुला एक दिव्य दृष्टी देतो. ओके. म्हणजे दिव्य चक्षु किंवा स्पेशल व्हिजन मी तुला देऊ इच्छितो. तिथे आपल्याला हे समजतं, की इथे वी हॅव लिमिटेड ऑप्शन्स आणि जसे ॲक्चुअली सायंटिफिकली आपण जर बघितलं, तर अर्जुन हा असा एक व्यक्ती होता. ॲक्चुअली तो हे वाक्य श्रीकृष्ण कोणाला म्हणतो? अर्जुनाला. अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता. अर्जुन म्हणजे अर्जुनाला जर एखादी गोष्ट माहिती असेल, की जेव्हा तो लहान होता गुरुकुलामध्ये, तेव्हा एकदा गुरुजी म्हणाले, की तो प्रॅक्टिस करत होता धनुर्विद्येची. तेव्हा काही वेळाने तो थांबला. संध्याकाळ झाली आणि मग तो थांबला. सूर्यास्त झाला. तेव्हा गुरुजींनी येऊन विचारलं, की "का तुझी प्रॅक्टिस थांबवली?" द्रोणाचार्यांनी विचारलं. तेव्हा तो म्हणाला, की "आता काळोख झाला. आता मला कसं दिसणार?" तर मग गुरुजी म्हणाले, "तुला सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हायचंय ना, मग तुला जर काळोख हा तुझा ऑब्स्टॅकल आहे. त्याला तू ओव्हरकम करायला पाहिजे." आणि त्यांनी काही गोष्टी त्याला शिकवल्या अर्जुनाला, की काळोख तुझी मर्यादा बनता कामा नये. सो अर्जुन असा व्यक्ती होता, की ज्यानी ह्या ह्युमन सेन्सेसना एक्सटेंड केलेलं होतं. बेसिकली चक्षुच्या ह्याच्यामध्ये आणि त्याला सुद्धा कृष्ण म्हणतो आहे, की तुला ह्या डोळ्यांनी दिसणार नाही. म्हणजे अ पर्सन हू हॅज एक्सटेंडेड हिज ॲक्चुअली साइट व्हिजन किंवा ही इंद्रिय आहे ह्याला एक्सटेंड केलं होतं. जसं तुम्ही बघाल, की बेसिकली व्हॉट इस अ साइट? इट इस अ मोस्ट डेव्हलप्ड सेन्स म्हणजे अन्य इंद्रियांपेक्षा व्हिजन हे सगळ्यात हायली डेव्हलप्ड सेन्स आहे. रटायनामध्ये 2 प्रकारच्या सेल्स असतात. कोन सेल्स आणि रॉड सेल्स. बेसिकली कोन सेल्स आर रिस्पॉन्सिबल फोव्हियाच्या आजूबाजूला त्या असतात आणि दे आर सेन्सिटिव्ह किंवा दे कॅन ॲब्सॉर्ब द कलर्स आणि रॉड सेल्स ज्या असतात दे आर सेन्सिटिव्ह टू लाईट आणि हे जे रॉड सेल्स असतात त्याच्या एक लिमिटेशन्स असतात ज्या ज्या अर्जुनाने ऑलरेडी वाइडन अप केलेल्या होत्या. आणि त्याला सुद्धा कृष्ण म्हणतोय, की तू ह्या इंद्रियांनी किंवा तुझ्या डोळ्यांनी मला पाहू शकत नाहीस. म्हणजे अर्जुनासारखा मनुष्य ज्याची साइट किंवा ज्याची व्हिजन ही ऑलरेडी एक्सटेंडेड होती बियॉन्ड अ नॉर्मल पर्सन. त्याला सुद्धा कृष्ण म्हणतो, की तू मला बघू शकत नाही. सो मी तुला एक वेगळी दृष्टी देतो. ओके. आता हे पिक्चर असं आहे, की अल्ट्राव्हायोलेट ते इन्फ्रारेड ह्याच्या मधला जो एक विघ्नोर असतो. इंद्रधनुष्यातले जे 7 रंग असतात तेवढेच आपल्याला दिसतात. त्याच्यातनं पहिले म्हणजे मिनिमम फ्रिक्वेन्सीचे दिसत नाहीत आणि मॅक्सिमम फ्रिक्वेन्सीचे सुद्धा आपल्याला रंग दिसत नाहीत. दॅट शोज दॅट हाऊ द ह्युमन सेन्सेस आर लिमिटेड.
हा पण उल्लेख आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडतो, की ह्युमन सेन्सेस हॅव काइंड ऑफ अ लिमिटेशन. इट कॅनॉट गेट एक्सपोज्ड और इट कॅनॉट सी बियॉन्ड, म्हणजे त्याला जेवढं एक डोळ्यानं झापडं आहे तसं आहे ते. इतकंच तुला दिसू शकतं, इतकाच तुला ॲक्सेस आहे. त्याच्या पुढचं बघण्याचा किंवा त्याच्या आजूबाजूचं बघण्याचा तुला ॲक्सेस नाही. जर तुला मला जाणून घ्यायचं असेल, तर तुला मी एक दिव्य दृष्टी देतो. तर ह्युमन सेन्सेसचे जे हे चक्षु किंवा विजन या किंवा साईट विषयी चाललं आहे. असे असंख्य आपल्या सगळे जे सेन्सेस आहेत त्याचे पण लिमिटेशन्स आहेत. आणि त्याच्या आधी-मधीचं. आता उदाहरणार्थ बघा, की बऱ्याच ज्या एनर्जीज असतात, त्या बेसिकली साप किंवा घोडा किंवा कुत्रा या किंवा जे सरपटणारे प्राणी असतात बेसिकली त्यांना जास्त म्हणजे लवकर जाणवतात, पण आपल्याला जाणवत नाहीत. कावळा, ज्याला काकदृष्टी आपण म्हणतो. काकदृष्टी आणि त्याच्याबद्दल संदर्भात बरेच स्टोरीज आहेत. सो काकदृष्टी जी आहे, कावळ्याला जे दिसतं ना, ते आपल्याला दिसत नाही. ओके. सो इट सेल्स की हे लिमिटेशन्स जे आहेत ते ऑलरेडी ह्याचा उल्लेख आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडू शकतो. ओके. सो आपण एक ब्रेक घेऊया त्याच्यामध्ये. सो आय एम एंडिंग इट रेकॉर्डिंग हिअर. विल मूव्ह टू द नेक्स्ट स्लाइड. मध्ये आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण ते घेऊ शकतो.